नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा परफेक्ट असा मावा केक घरच्या घरी कसा करायचा ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मस्त असा हा मावा केक झालेला आहे. आपण अगदी बेकरीतनं विकत आणतो ना तसा एकदम परफेक्ट असा हा मावा केक इथं तयार झालेला आहे. विशेष म्हणजे हा मावा केक करताना आपण मैद्याचा वापर केलेला नाही आपण इथं ओव्हन वापरलेला आहे. तर मैदा आणि ओव्हन न वापरता एकदम सोप्या पद्धतीने पण खूप चविष्ट असा हा मावा केक इथं तयार झालेला आहे. मी ज्या प्रमाणामध्ये हा मावा केक केलेला आहे तो त्या प्रमाणामध्ये 10 माणसांना आरामात पुरेल इतका मावा केक तयार होतो. तर त्याच मावा केकच्या बॅटरने मी एक कप केक पण केलेले आहेत. ते पण किती सॉफ्ट झालेले आहेत, एकदम कापसासारखे मऊ मऊ. तर ते तुम्ही बघू शकता, एकदम मस्त असे कप केक पण तयार होतात. आपण नेहमी साधा रव्याचा केक करतो, मैद्याचा केक करतो, चॉकलेट केक करतो, पण या मावा केकची चव जी आहे ती या सगळ्या केकपेक्षा खूप भारी असते. मस्त एकदम छान टेस्टी असा हा मावा केक तयार होतो. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असा मावा केक इथं तयार झालेला आहे. आणि केकच्या टिनमधनं पण पटकन हा डिमोल्ड झालेला आहे. एकदम सुपर सॉफ्ट असा हा मावा केक तयार झालेला आहे, एकदम परफेक्ट. आणि हा रव्याचा आहे त्यामुळे एकदम पौष्टिक आहे. लहान मुलांना केक खूप आवडतात, तर लहान मुलांसाठी तुम्ही हा केक करू शकता. एकदम पौष्टिक आहे, एकदम सुपर सॉफ्ट असा हा केक इथं तयार झालेला आहे. तर हा केक कसा करायचा ते आता आपण बघणार आहोत. तर केकची मस्त अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि ह्या प्रमाणामध्ये केला तर अगदी आरामात 10 जणांना पुरेल एवढा केक इथं तयार होतो. एकदम कट करताना पण तुम्ही बघू शकता किती मस्त असा कट होतो आहे. आणि एकदम बेकरी स्टाईल, एकदम अय्यंगार बेकरी स्टाईल म्हणू शकता तुम्ही. इतका सुंदर असा हा सुपर सॉफ्ट असा हा केक इथं तयार झालेला आहे, परफेक्ट. चला आता याची रेसिपी बघूया. तर इथं मी अर्धा कप हे तेल घेतलेलं आहे. कुठलंही वासाचं तेल घ्यायचं नाही, म्हणजे शेंगदाणा वगैरे तेल घ्यायचं नाही. आणि अर्धा कप इथं मी हे दही घेतलेलं आहे. दही थोडंसं आंबटसर असलं तरी चालेल, फ्रेश वापरलं तरी चालेल. हा 100 ग्रॅम मी खवा घेतलेला आहे, याच्यामुळेच या केकची टेस्ट जी आहे ती माव्यासारखी येणार आहे. तर 100 ग्रॅम खवा जो आहे तो खवा नुसता जर आपण त्या बॅटरमध्ये ॲड करायला गेलो तर त्याच्या गुठळ्या राहतील, म्हणून मी मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. याच मिक्सरमध्ये मी साखर फिरवून पिठी साखर केलेली आहे, तर तोच मिक्सर मी इथं वापरलेला आहे, म्हणजे मिक्सरचा जार. आणि नंतर मग याच्यामध्ये मी अर्धा कप हे दूध घातलेलं आहे. दुधाची साय वगैरे असं सगळं पकडून मी हे दूध वापरलं आणि मिक्सरला फिरवून घेतलं. तर मस्त असा जो खवा आहे तो दुधामध्ये मिक्स झालेला आहे. आणि आता हे खवा आणि दुधाचं मिश्रण आपण इथं वापरलेलं आहे. आणि आता हे छान अगदी मिक्स करून घ्यायचं. आणि मस्त असं आता हे छान अगदी एकत्र करून घ्यायचं आहे. हे सगळं अगदी छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त टेस्टी असा हा मावा केक इथं तयार होतो, अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यांपासून. तर इथं पिठी साखर घेतलेली आहे. इथं मेजरिंग कपने मी बरोबर 1.5 कप पिठी साखर घेतलेली आहे. तर इथे ही पिठी साखर आता आपल्याला ॲड करायची आहे. आणि ती पण या मिश्रणामध्ये मस्त अशी एकत्र करून घ्यायची आहे. हे बघा, कुठे गुठळी वगैरे ठेवायची नाही, छान पिठी साखर एकत्र करून घ्यायची आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये हा रवा ॲड करायचा आहे. तर 0 नंबरचा किंवा चिरोटी रवा मी इथं ॲड केलेला आहे. रवा कच्चाच घ्यायचा आहे, भाजून वगैरे घ्यायचा नाही आहे. आणि हा बरोबर 2 कप रवा आहे. तर 1.5 कप मी पिठी साखर घेतलेली आहे आणि 2 कप इथं रवा घेतलेला आहे. आणि रवा आता सगळा इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर खूप छान केक तयार होतो. तर शक्यतो चिरोटी रवाच वापरण्याचा प्रयत्न करा, त्याने खूप चांगला रिझल्ट मिळतो. आणि आता हे बॅटरमध्ये हा जो रवा आहे तो मस्त अगदी एकत्र करून घ्यायचा आहे. बघू शकता आता हे बॅटर थोडंसं पातळ वाटतं आहे, पण आपण झाकून ठेवूया. आणि नंतर एक 10 ते 15 मिनटं मी हे झाकून ठेवलं. आणि बघू शकता 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. रवा छान मुरलेला आहे, फुललेला आहे, बॅटर आपलं घट्ट झालं आहे. म्हणून मी याच्यामध्ये थोडं दूध ॲड केलं आहे. तर इथं मी जवळजवळ अर्धा कप दूध ॲड केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम रिबन कन्सिस्टन्सी म्हणतात ना तशी झालेली आहे. आपल्याला इतपतच पातळ हे बॅटर ठेवायचं आहे, ना खूप जास्त घट्ट ना खूप जास्त पातळ. तर बघू शकता परफेक्ट अशी बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला मिळालेली आहे. मी इथं दूध ॲड केलं, दुधाच्या ऐवजी तुम्ही पाणी ॲड करून सुद्धा हे बॅटर जे आहे ते पातळ करून घेऊ शकता. तर आता आपण याच्यामध्ये बेकिंग पावडर ॲड करणार आहोत. ही बघा, तर मी पहिली 1 टीस्पून एवढी बेकिंग पावडर घातलेली आहे, 1 टीस्पून भरून. आणि त्याच्यानंतर मग मी अर्धा टीस्पून एवढी
बेकिंग पावडर परत ॲड केलेली आहे, म्हणजे मी 1.5 टीस्पून एवढी बेकिंग पावडर घातलेली आहे. आणि त्याच्यानंतर येणार आहे बेकिंग सोडा. तर बेकिंग सोडा अगदी मी 1/2 टीस्पून एवढाच वापरलेला आहे. बेकिंग सोडा थोडा वापरायचा, नाहीतर रव्याला एक उग्र असा वास येतो. थोडासा 4-5 थेंब मी इथं व्हॅनिला इसेन्स वापरलेला आहे, त्यामुळे मस्त असा वास येतो आपल्या केकला. आणि आता हे छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि इसेन्स अगदी मस्त ह्या मिश्रणामध्ये छान फेटून घ्यायचं 1 ते 2 ते 3 मिनटं, म्हणजे छान अगदी मुरलं जाईल. तर केक मी ह्या टीनमध्ये बेक करणार आहे. तर ह्या टीनला मी पहिलं ऑइलने ग्रीस करून घेतलं आणि नंतर मी ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून पूर्णपणे याला कवर करून घेतलं आणि नंतर मग मी ह्याच्यामध्ये हे बॅटर घातलेलं आहे. तुम्हाला हे सगळं जर टीनमध्ये करायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट बटर पेपरसुद्धा वापरू शकता, पण असं केल्याने सुद्धा मस्त असा केक डिमोल्ड होतो. तर सगळं जे बॅटर आहे ते मी याच्यामध्ये घालून घेतलं, पण हे बॅटरची क्वांटिटी आहे ती थोडी जास्त आहे. मी थोडंसं बॅटर मी बाजूला ठेवलं, कारण केक फुलायला पण या टीनमध्ये जागा पाहिजे. त्यामुळे केक टीन जो आहे तो पूर्ण भरायचा नाही आहे, त्याच्यावर थोडी जागा त्याला मोकळी ठेवायची फुलण्यासाठी. आणि इथे एक टोप जो आहे तो मी प्रीहीट करून घेतला, म्हणजे अगोदर सगळं गरम करून घ्यायचं आणि नंतर मग याच्यामध्ये तो टीन आपल्याला ठेवायचा आहे बेक करायला. तर उरलेलं जे बॅटर आहे तर ते मी या कपकेकच्या मोल्डमध्ये घातलेलं आहे आणि हे मी ओव्हनमध्ये बेक करणार आहे. तर आता हा जो केक मी गॅसवर बेक केला आहे तर तो कसा केला आहे ते मी सांगते तुम्हाला. तर पहिली 5 मिनटं गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि नंतर मग गॅसची फ्लेम स्लो करून बरोबर पाऊण तासासाठी आपल्याला हा केक जो आहे तो बेक करून घ्यायचा आहे. 40 ते 50 मिनटं लागतात स्लो गॅस फ्लेमवर हा केक परफेक्ट बेक होण्यासाठी. तुम्ही बघू शकता परफेक्ट केक बेक झालेला आहे. आणि हा मी ओव्हनमध्ये हे कप केक केलेले आहेत. तर ओव्हनमध्ये 160 डिग्री सेल्सिअसला बरोबर 25 मिनटांसाठी मी हा कन्व्हेन्शन मोडला बेक केलेले आहेत हे कपकेक. हे पण किती सुंदर झालेले आहेत तुम्ही बघू शकता. तर या प्रमाणामध्ये थोडा केक जास्त होतो, तुम्ही याचं निम्मे प्रमाण म्हणजे 1 कपचं प्रमाण घेऊनसुद्धा हे जे केक आहेत ते बनवू शकता. तर हे बघा हे कपकेक किती सुंदर झालेले आहेत बघू शकता, एकदम परफेक्ट मस्त एकदम लुसलुशीत छान अगदी मुलांच्या अगदी आवडीचे. तर मुलांना टिफिनलासुद्धा तुम्ही असा एखादा कपकेक करून देऊ शकता, मुलं अगदी आवडीने खातात. आणि हे केक बरेच दिवस टिकतात. तर फ्रीजमध्ये ठेवला तर 8-1 दिवस हा केक आरामात टिकतो. तर मस्त असा हा बघा कपकेक इथं तयार झालेला आहे, परफेक्ट बेक झालेला आहे, आतून पण छान फुललेला आहे. आणि हा आपला रेग्युलर केक आहे जो आपण तयार केलेला आहे. तुम्हाला ही मावा केकची रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. मावा केक पूर्ण जो आहे तो थंड करून घ्यायचा, नंतरच डिमोल्ड करायचा आणि नंतरच आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तिला या व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा. थँक्यू.